तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी अम्रपाल वाघमारे, आज आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा जिगाव प्रकल्पाला विश्ववंदनीय महाकारुणिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं अशा सामाजिक मागणीला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला अनुसरून आम्ही आज माननीय चिखली तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे। कारण बाबासाहेब आंबेडकर हे विविध कार्याचे अष्टपैलू असताना बाबासाहेबाला कुठल्या एका कार्यामध्ये गुंतून न ठेवता बाबासाहेबांचं अत्यंत प्रत्येक क्षेत्रामध्ये मौलिक असं योगदान आहे। नदीजोड प्रकल्प असेल, जलसंधारण विभाग असेल, मजूर मंत्रालय असेल, अवंतर भाकरा नांगल प्रकल्प असेल, अशा विविध अष्टपैलूच्या अंगांनी बाबासाहेब आंबेडकर हे व्यक्तिमत्त्वाचा संबंध भारतभर नव्हे तर अख्या विश्वामध्ये गाजत आहे। आणि म्हणून बाबासाहेबाला दलितांचे पुढारी नव्हे तर घटनेचे शिल्पकार नव्हे तर बाबासाहेबांचं कार्य ऐतिहासिक असताना बाबासाहेबांचं नावसुद्धा जिगाव प्रकल्पाला देणं हे उचित ठरेल। आणि म्हणून आम्ही माननीय तहसीलदार साहेबामार्फत मुख्यमंत्र्याला एक नम्र निवेदन केलेलं आहे की बाबासाहेबांच्या कार्याचा गौरव हे जिगाव प्रकल्पाला बाबासाहेब आंबेडकर भीमसागर प्रकल्प नाव देऊन करावा अशी शासनाला आम्ही नम्र विनंती करतो। जय भीम जय वंदी। तुमचा परिचय द्या। मी तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी संजीत रंदर, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अनुसरून आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी चिखली तहसीलला जे जिगाव प्रकल्प चालू आहे त्या जिगाव प्रकल्पाला भीमसागर नाव देण्यात यावं याकरिता आम्ही तहसीलदार साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे। कारण पात्रोडा या गावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तिथं आगमन झालेलं होतं आणि ऐतिहासिक तिथं एक बाबासाहेबांनी एक भेट दिली होती, त्या अनुषंगानं तसेच भोनगाव या गावी बुद्धाचे अवशेषसुद्धा सापडलेले आहे। या अनुसरणानं बाबासाहेबांनी जे मोठमोठे धरणं तलाव आणि विद्वत्ता असताना बाबासाहेबांचे जे विचार अमूलाग्र असताना जे पूर्ण भारत देशासाठी एक संविधान म्हणून बाबासाहेबांचा ग्रंथ लिहिला आणि बाबासाहेबांचे जे कार्य आहे अमौलिक आहे त्या अनुषंगानं जे जिगाव प्रकल्प आहे त्याला भीमसागर हे नाव देण्यात यावं याकरता आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे। ते मुख्यमंत्री साहेबांनी आमचं निवेदन पूर्ण करावं अशी आम्ही अपेक्षा बाळगतो। जय भीम जय वंचित।